शासनाने जाहीर केलेल्या कर्जमाफीतून अद्यापही शेकडो शेतकरी कर्जमाफीपासून वंचित असल्याचं पाथरी तालुक्यात पाहायला मिळते. मागील सरकारच्या काळात 1.5 लाखांची कर्जमाफी जाहीर करण्यात आली. नंतर राज्यात महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर आल्यानंतर त्यांनी 2 लाखांपर्यंत प्रत्येक शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली. मात्र जिल्ह्यातील पाथरी तालुक्यातील डोंगर गावातील 110 शेतकरी शासनाच्या दोन्ही कर्जमाफीपासून वंचित राहिले आहेत. शेतकऱ्यांनी अखेर जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन कर्जमाफी देण्याची मागणी केली आहे.